जय जय महाराष्ट्र केकेल्यामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागत. आज आपण आलेलो आहोत भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी जल्लोष झालेला आहे. मराठा आरक्षण 16% मिळालेलं आहे त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आपण कार्यालयात आहोत आणि आपल्यासोबत तरुण कलमदार नेते आदरणीय सुरेश अप्पा कपुत्रे, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, युवा नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी त्यांना विचारूया या मराठा आरक्षणाबद्दल आपली प्रतिक्रिया या ठिकाणी सांगावीत आपण. आज जो महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक असा निर्णय झालेला आहे, ज्या मराठा आरक्षणासाठी अत्यंत तीव्र असे आंदोलन मराठा क्रांती मोर्चा असो, मराठा संघटना असो, महाराष्ट्रातल्या सर्व मराठा संघटनांनी मराठी माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्याकरता त्यांची मागणी होती आणि त्या मागणीने तीव्र असं रूप धारण केलं होतं. आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी शब्द दिला होता की मी हे मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते हे देणार, परंतु त्याच्यासाठी जे कोर्टासाठी जे मुद्दे लागतात की हे मराठा आरक्षण हे भक्कमपणा म्हणजे त्याला कुठेही त्या मराठा आरक्षणाला पुढे कोणतीही सवलत मिळणार नाही असं काही होता कामा नये अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून कोर्टाला जे सादरीकरण करायचं होतं आपल्या कागदपत्रांचं ते त्यांनी ठराव घेऊन भक्कमप्रमाणे असं सादरीकरण कोर्टाला दिलेलं आहे. आणि आज तो सुवर्णाचा दिवस, सोन्याचा दिवस आपण जो म्हणतो तो आज उगवला. आजचा दिवस खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सोन्याच्या अक्षराने लिहिला जावा अशा प्रकारचा हा दिवस आहे. त्याचं कारण असं की जी 30 वर्षापासून प्रलंबित असणारी मराठा समाजाची जी मागणी होती त्या मागणीच्या पूर्ततेसाठी सातत्यानं प्रयत्न केला गेला. लाखोंचे मोर्चे निघाले, लाखोंच्या संख्येनं पुरुष स्त्रिया सर्व कार्यकर्ते त्यामध्ये समाविष्ट झाले आणि त्याची परिणिती म्हणून या जनभावनेचा आदर करून सन्माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या व्यक्तीनं हे आरक्षण जाहीर केलं. संपूर्ण अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं त्याचं स्वरूप तयार केलं, पूर्ण या प्रकारच्या समिती नेमल्या आणि त्याच्या आधारे कोर्टात टिकेल अशा प्रकारचं हे आरक्षण जाहीर केलं आहे. कसल्याही प्रकारची काही न करता अतिशय सुसंगत असं आरक्षण जाहीर केलं आहे. आणि आता आपण अशी माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतो. या मराठा समाजासाठी 60 वर्षात ज्या लोकांनी करायची इच्छा असताना सुद्धा समाज 100 एकरावर 5 एकरावर 2.5 एकरावर आला, मराठा समाज कुठेतरी गरिबीच्या खाईत लोटला गेला, परंतु आरक्षणाचं नुसतं नाव घेतलं तरी काँग्रेसवाल्यांना लाज वाटत होती. आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं जो हा ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल खरंच त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे. या भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून मी आपलं सरकार, देवेंद्रजी सरकार यांचं जाहीर अभिनंदन करतो. जे राज्यामध्ये सरकार आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये त्या सर्व मंत्रिमंडळाचं मुख्यमंत्र्यांचे व सर्व आमदारांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की हा जो 25-30 वर्षाचा हा महत्वाचा जो प्रश्न होता जो या महाराष्ट्रातील प्रमुख समाज जो मागासलेला होता त्यांचं आरक्षण या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मंजूर केलं आणि ते कायदेशीररित्या टिकेल अशा प्रकारचा अभ्यास करून त्याला महत्वाची अशी कलाटणी या ठिकाणी देऊ. फार ऐतिहासिक निर्णय, कारण या अगोदर फार राजकारण होत होतं आणि विरोधी पक्ष असे म्हणायचे की आपल्या मराठा समाजाला ब्राह्मण काही देऊ शकत नाही, परंतु त्या मुख्यमंत्र्यांना आज आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार असं आमच्याकडे कोणती जातपात नाही, परंतु विरोधाबद्दल जातीपातीचं राजकारण करत होते आणि त्यामुळे नेहमीच आपल्या मुख्यमंत्र्यावर काहीतरी सुदृढ उरत होते. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला मराठा आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही, आणि तो शब्द आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या मराठा समाजाकरता इतिहास निर्णय दिला आणि त्यामुळे आमचं फार मराठ्यांचं या भविष्यामध्ये कुठेतरी आमचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आणि म्हणून आज विरोधकांचं तोंड सुद्धा बंद झालेलं आहे.